काल झालेल्या अकोला येथील मारवाडी युवा मंच महाराष्ट्र प्रदेश प्रांतच्या मुंबई मुख्यालयाचा प्रदेश उपाध्यक्षपदी नांदेडचे सुपुत्र गंगाभीषण कांकर यांची निवड झाली. त्यांनी या निवडीबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. काल दिनांक 5/7/2015 रोजी अकोल्यामध्ये झालेल्या मारवाडी युवा मंचच्या महाराष्ट्र प्रदेश प्रांतच्या अधिवेशनात नांदेडचे सुपुत्र श्री गंगाभीषण कांकर यांची महाराष्ट्र प्रादेशिक मारवाडी युवा मंचच्या मुंबई मुख्यालयाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. कांकर यांनी काम व नेतृत्वाच्या बळावर यांनी हे पद मिळवले आहे. या अधिवेशनात मारवाडी युवा मंच राष्ट्रीय अध्यक्ष श्री रवीजी अग्रवाल, गृहराज्यमंत्री रणजित पाटील, आमदार गोवर्धन शर्मा, आमदार रणधीर सावरकर, आमदार जयप्रकाश मुंदडा, आमदार गोपीकिशन बाजोरिया तसेच खासदार संजय धोत्रे हे यावेळी उपस्थित होते. यांच्या निवडीमुळे नांदेड मारवाडी युवा मंच कडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. श्री कांकर यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना मारवाडी युवा मंचच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. माझी निवड नांदेड व महाराष्ट्रातील माझी उपस्थिती व काम पाहता ही निवड झाली असून मारवाडी युवा मंचच्या भारतात 700 शाखा असून महाराष्ट्रामध्ये केवळ 50 शाखा आहेत. माझी पुढील वाटचाल ही महाराष्ट्रामध्ये 200 शाखा करण्याची आहे असे त्यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितले. अखिल भारतीय मारवाडी युवा मंच ही देशभरात विखुरलेली शिखर संस्था असून मारवाडी युवा मंचचे 700 शाखा भारतभर कार्यरत आहे. त्यापैकी महाराष्ट्र प्रांतामध्ये 50 शाखा कार्यरत असून सामाजिक कार्यामध्ये अग्रसर संस्था आहे.